मी सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण पितृपक्षामध्ये जे काही वेगवेगळे पदार्थ बनवले जातात त्यातलाच एक ऋषी पातोड्याचा पदार्थ बनवणार आहे। चला तर मी दाखवते त्यासाठी मी काय काय तयारी केली आहे। ऋषी पातोडे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी 1-2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। 1 वाटी बेसन पिठासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। मीठ, लाल तिखट, गरम मसाला, हळद, लसूण जो आहे तुम्ही थोडासा ठेसून आणि त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे। इथे कोथिंबीरीची पानं आहेत ती जी मी बारीक चिरून घेतलेलं आहे। लसूण घेतला आहे, कढीपत्ता, इथे देठ जे आहे कोथिंबीरीचे ते आणि थोडेसे पानं घेतलेले आहे। इथे आल्याचे तुकडे घेतले आहे। कांदा जो आहे मी पूर्वी जसं बायका चुलीमध्ये भाजून घ्यायचे त्या पद्धतीने मी गॅसवर भाजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे। तसंच खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे। तर गॅसवर अशा प्रकारे कांदा भाजण्यासाठी मी अशा प्रकारची जी तार आहे ती घेतलेली आहे, जी लोखंडी तार असते ती, आणि त्यामध्ये असे कांदे जे आहे ते खोचून घेतलेले आहे। अगदी छोट्या साईजचे जे कांदे आहे ते अशा पद्धतीने खोचून घ्यायचे आहे। पुढे थोडंसं ह्या तारेचं टोक जे आहे ते टोक अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे स्क्वेअरमध्ये, आणि हे अशा प्रकारे तार जी आहे ही फोल्ड करून द्यायची आहे, जेणेकरून ते असं पॅक बसतं। आणि मीडियम फ्लेमवर हे अशा पद्धतीने तुम्ही कांदे जे आहे भाजून घेऊ शकतात, जेणेकरून आपण जी पारंपरिक पद्धतीने मसाला बनवला जायचा त्या पद्धतीने आपण बनवू शकतो। आणि अशा पद्धतीने तुम्हाला शक्य नसेल तर कांदा बारीक चिरून तो छान कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे, आणि खोबरं पण आपण भाजून किसून आणि भाजून घेतलं तरीही चालतं। तर आधी आपण पातोड्या कशा बनवायच्या त्यासाठी आपण पातोड्याचं पीठ ते वाफवून घेऊया। या ठिकाणी मी पातोड्या करण्यासाठी पातेलं जे आहे जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे, आणि त्यामध्ये मी आता 1-2 चमचे तेल घालून घेणार आहे। ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जो काही लसूण जो आहे बारीक करून घेतलेला आहे तो घालणार आहोत। मिनिटभर तो असा परतून घ्यायचा आहे। त्यामध्ये एखादा चमचा असं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, कोथिंबीर आहे आपण बारीक करून ठेवलेली ती त्यावर घालून घ्यायची। चवीनुसार मीठ त्यामध्ये घालून घ्यायचे। आता हे जे फोडणी आहे आपली छान परतून झालेली आहे, यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत। जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे। या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे। उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत। या पाण्याला इथे छान उकळी आलेली आहे। गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून घ्यायची आहे, आणि त्यामध्ये आपण हे जे पीठ आहे बेसन पीठ ते मिक्स करायचं आहे। त्यानंतर 1-2 ते 3 चमचे आपण यामध्ये जे गव्हाचं पीठ आहे ते मिक्स करणार आहोत, आणि आपल्याकडे असं जे लाटणं असतं त्या लाटण्याच्या साहाय्याने त्याला थोडंसं फिरवून घ्यायचं। आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे, याला आपण 1-2 मिनिट वाफेवर होऊ देणार आहोत। या ठिकाणी आता 2 मिनिट झालेले आहे, आणि आपल्या हे बघा पिठाला छान वाफ बसली आहे। ते आता आपण बघूया।
छान मस्त वाफलं आहे आपलं पीठ. याला पुन्हा एक थोडीशी वाफ देऊ आणि मग काढून घेऊया. पातोड्याचं पीठ वाफतंय तोपर्यंत आपण इथे रशीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे काही आपण कांदे भाजून घेतले आहे ते घालून घेऊया. त्याचं जे पुढचं टोक आहे, टोकाचा भाग तो काढून घ्यायचा आहे आणि हे कांदे असेच त्यामध्ये घालायचे. खोबरं जे आहे ते पण घालून घ्यायचं आहे. आलं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. यामध्ये जो काही आपण गरम मसाला घेतला आहे तो 1, 2 ते 3 चमचे घालून घेणार आहोत. आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने मसाला छान पटकन बारीक होतो. हे सर्व मी आता थोडं थोडं पाणी घालून मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने, अशा कन्सिस्टन्सीवर मी जो काळा मसाला आहे आपला रशीसाठीचा तो दळून घेतला आहे. आणि मी इथे कढई जी आहे तापत ठेवली आहे आणि आपण आता रशीला फोडणी देऊन घेऊया. कढई इथे तापलेली आहे, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल जे आहे ते घालून घेऊया. तेल तापलं आहे त्यामध्ये आपण हा मसाला जो आहे तो घालून घेऊया. यामध्ये थोडीशी आपण काश्मीरी लाल मिरची जी आहे थोडीशी रंगासाठी आपण वापरणार आहोत आणि त्यामध्ये थोडीशी हळदही घालणार आहोत, ज्याने छान चकाकी येते त्याला. आणि कोथिंबीर जी आहे ती घालून घेणार आहोत थोडीशी. आणि हा मसाला जो आहे छान परतून घ्यायचा आहे. आपण बऱ्यापैकी कांदा आणि खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे मसाला फारसा असा काही परतायचा नाही आहे, पण थोडंसं आपण तेल सुटेपर्यंत तो परतून घेणार आहोत. या ठिकाणी मसाला परतून होतोय तोपर्यंत आपण पातोडीचं जे काही पीठ आहे ते मळून घेणार आहोत. त्यासाठी मी हा जो चॉपिंग बोर्ड आहे तो घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि हे जे पीठ आहे ते यावर असं टाकून घेऊन, हे जे पीठ आहे यावर घेऊन ते असं मळून घेणार आहे. अशा हाताने थापून घेतलं तरीही चालतं. हे मिश्रण छान थंड झाल्यानंतर आपण ते कट करून घेणार आहोत. डायमंड शेपमध्ये जे आहे ते आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या पातोड्या ज्या आहे त्या तयार आहे आणि ह्या आपण आता एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये त्या काढून घेऊया. तोपर्यंत आपला जो मसाला आहे रशीचा तो परतला आहे की नाही तो बघूया. आपला मसाला इथे परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहोत. रशीची कन्सिस्टन्सी ही फारशी घट्ट नसते, त्यामुळे थोडंसं जे पाणी आहे आपण घालून ती पातळ अशी केली तरी चालेल. आता ह्या रशीला थोडीशी उकळी येईपर्यंत आपण गॅस मीडियम करून ठेवूया. एक 5 मिनटं उकळी आणल्यानंतर आपल्या रशीला छान अशी तरी आलेली आहे आणि आता ही जी रशी आहे ती खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया.
मस्त अशी गरमागरम रशी पातोड्याची रेसिपी आपली तयार आहे। कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। एकदा लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, ज्यामुळे माझी येणारे नवनवीन व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील। त्यासाठी नक्की बेल आयकॉन प्रेस करा। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये।